सुप्रिया सुळेंच्या वक्तव्यावरून बोलत असताना भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवर घणाघात केलेला आहे. ठाकरे आणि पवारांसाठी ही शेवटची निवडणूक असल्याचं बावनकुळे म्हणाल्यात. बावनकुळेंना सुप्रिया सुळेंनीही पुन्हा उत्तर दिलंय, कदाचित भाजपला भविष्यामध्ये निवडणुका घ्यायच्या नसतील असं सुप्रिया सुळे म्हणाल्यात. देवेंद्रजी आणि भाजपा जर आली तर महाराष्ट्रात आपली दाल गळणार नाही. महाराष्ट्रामध्ये जातीवादीचं राजकारण बंद होईल. जे राजकारण जातीवादाचं राजकारण शरद पवार साहेबांच्या लोक करतात ते राजकारण महाराष्ट्रात बंद होईल. आणि महाराष्ट्रात एकदा व्हिजनरी व्यक्तीचं नेतृत्व आलं तर पुढच्या काळामध्ये राजकीय दुकानदाऱ्या बंद होईल आणि ही निवडणूक शेवटची ठरेल. उद्धव ठाकरेजी करता आणि शरद पवारजीच्या गटाकरता त्यामुळं घाबरून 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 देवेंद्रजीबद्दल या पद्धतीने बोलतात. हे पवारांची आणि ठाकरेंची ही शेवटची निवडणूक ह्याचा अर्थच हा होतो की कदाचित भारतीय जनता पक्ष परत इलेक्शन घेणार नाही का महाराष्ट्रात आणि देशात. त्याला दडपशाही म्हणतात, लोकशाही नाही. हे आणखीन एक उदाहरण आहे. संविधान बदलायचं यांच्या मनात पाप दिसतंय, त्याच्याशिवाय कसं असं बोलले असते की शेवटचं. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.